आपल्याला. सेपरेट थांबा आता तिघांनी पण. आता राहिलं नाही तिघ एका स्प्रे मध्ये तिघ पण जात चला. त्याकडे गण कोणची आहे रे? M16 पाहिजे नाही. टिपी पाहिजे त्याने मालूच होतं मला. प्रणव तसं दाखवू नको. त्याला मारायचं. पण इथं जाऊन मार त्याला जा. Enemies इथं गेला ahead! की त्याला मारायचं. बसलं टिकून थांबायचं मग मारायचं. डॅमेज घेत ते. आता झोन मध्ये गेलं तर डॅमेज घ्यायला ते किल द्यायचं झोनला. नको. अरे ते किल झोनला देत होतं भावा.